नमस्ते, पौर्णिमा मराठी किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला समोसे बनवून दाखवणार आहे। यासाठी लागणारे साहित्य, समोसे बनवण्यासाठी मी 2 कप या कपाने 2 कप मैदा घेतलेला आहे। चवीनुसार मीठ, 3 चमचे तूप टाकते आहे। हे असं छान मिक्स करून घेते तुपाला पिठाला लावून। तूप आता मी सर्वीकडे मिक्स करून घेतलेले आहे। थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेते। जास्त पातळही नाही व जास्त घट्टही नाही। छान असे बघा पीठ घट्ट असं मळून ठेवलं। जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही। आता याला मी 15-20 मिनिटासाठी मुरत ठेवते आहे। 20 मिनिटासाठी मी समोशाचं पीठ भिजवून ठेवलेलं आहे। यासाठी आता लागणारे साहित्य पहा आणि आपण बनवून घेऊया। ओले हिरवे वाटाणे, 3 बटाटे, 1 कांदा मी कापून घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या, बडीशेप, जिरे, कढीपत्ता, लाल तिखट, हळदी, धना जिरा पावडर, एक चमचा चाट मसाला। लो टू मीडियम गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवले। त्यामध्ये 1 पळी तेल टाकते। जिरं छान फुललंय, कढीपत्ता, कांदा, थोडंसं हिंग टाकते। छान असं तांबूस कलर येईपर्यंत, गुलाबी होईपर्यंत जरा परतून घेते। 2 मिनिटाचे कांदा छान गुलाबी झाला। त्याच्यामध्ये आता मी लाल तिखट, हळदी, बडीशेप, धना पावडर, चाट मसाला, वाटाणे टाकते, ओले वाटाणे ते थोडेसे गरम करून घेते वाफवून।
त्यात बटाटे टाकते मी हातानेच कुस्करून, फोडी करून नाही टाकायच्या. समोशाचे सारण आपले तयार झाले आहे. पीठ भिजत आहे. थोड्या वेळाने मी तुम्हाला समोसे बनवून दाखवत आहे. पीठ आता पुन्हा एकदा मी मऊ करून घेते. छान असं पीठ भिजलं आहे. लिंबाच्या आकाराचा गोळा घेऊन जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही. साईडने थोडं पाणी लावते चिकटवण्यासाठी. Whip up my appetite. Don't leave me